सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 02367 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. 12 दिवसांपूर्वी या आरोग्य केंद्राचं आम्ही लोकार्पण केलं, त्यामुळे आता इथं रुग्णसेवा सुरू झाली आहे. ही अत्यंत समाधानाची बाब आहे. सर्वात जास्त जिल्ह्यात ओपीडी असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णाची सुरू असलेली परवड आता थांबली असल्यानं आम्ही आरोग्य यंत्रणेला शुभेच्छा देतो. शिवाय आमची टीका कुणावरही नाही. आमचा अट्टाहास आणि संघर्ष होता तो येथील लोकांसाठी होता. आम्ही स्वतः याबाबत मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत बोललो होतो, आमची भूमिका मांडली होती आणि आज या इमारतीतून रुग्णसेवा सुरू झाली. ही अत्यंत समाधानाची बाब असून या सेवेसाठी आपल्या शुभेच्छा असल्याचं उद्धव बाळासाहेब शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी सांगितलं. तालुक्यातील साटेली बेडशी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचं लोकार्पण जे आहे, हे लोकार्पण स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी 14 तारीखला केलेलं होतं आणि आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रशासनाला त्यांनी अधिकृत या ठिकाणी लोकार्पण करण्यासाठी भाग पडलं. लोकार्पणाचा कार्यक्रम झालेला आहे. बाबूराव धुरी या ठिकाणी आहेत. बाबूराव धुरी या ठिकाणी आहेत. धुरी साहेब, काय सांगाल? एक लोकांसाठी आपण चळवळ उभी केली होती, लोकांसाठी एक महत्त्वाचं हे काम होतं लोकार्पण होणं. गेली 5 वर्ष काम रखडत चाललेलं होतं, मात्र काही झालं तरी शेवट गोड असतो, त्याप्रमाणे आज लोकार्पण झालेलं आहे. आपली मागणी पूर्ण झालेली आहे. काय भावना आहे? बरोबर 12 दिवसापूर्वी साटेली बेडशी प्राथमिक आरोग्य केंद्राचं लोकार्पण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या गटाने या ठिकाणी केलेलं होतं. गावचे समस्त ज्येष्ठ ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणचं लोकार्पण केलेलं होतं आणि काल 11 दिवस पूर्ण झाले आणि आज 12वा दिवस आहे आणि आज 12व्या दिवशी ह्या ठिकाणी रुग्णसेवा सुरू होत आहे. मी मनापासून जिल्ह्याच्या आरोग्य विभागाला व साटेली बेडशीच्या आरोग्य विभागाला मनापासून शुभेच्छा देतो की चांगली आरोग्यसेवा साटेली बेडशी परिसरातील जनतेला मिळावी आणि ती निश्चितपणे मिळेल ह्याची मला खात्री आहे. आणि खरं तर साटेली बेडशी परिसरातील लोकांचे जे हाल होत होते ते आम्ही पाहत होतो. केंद्रामध्ये जर एखाद्याला सर्पदोष झाला तर तो दोडामार्गपर्यंत जाईपर्यंत तो जायबंदी होत होता. तदनंतर त्यांना रेफर बांबोळीमध्ये केल्यानंतर वाटेत तो गतप्राण होत होता आणि हे आमच्या उघड्या डोळ्यानं बघितलेलं आहे. गेल्या 4 वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सर्वात जास्त ओपीडी ही साटेली बेडशी प्राथमिक आरोग्य केंद्राची आहे. मात्र गेल्या 4 वर्षामध्ये एकही या ठिकाणी प्रसूती झालेली नाही. म्हणजे महिलांची सुद्धा हेळसांड झालेली होती आणि हे आम्ही सर्व उघड्या डोळ्याने पाहत होतो. एखादी डिलिव्हरी जर दोडामार्गमध्ये झाली तर हेवाळे वगैरे हा जो परिसर आहे इथल्या दूरच्या नागरिकांना तिथपर्यंत डबा नेण्यासाठी फार मोठे कष्ट मोजावे लागत होते. मात्र आता जी कष्ट भोगलेले आहेत ते आता संपूर्ण दूर होणार आहेत आणि खऱ्या अर्थानं आजपासून रुग्णसेवा सुरू होत आहे. पुन्हा एकदा आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व आरोग्य विभागाला आणि माझ्या समस्त नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि चांगली आरोग्यसेवा ह्या ठिकाणी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला माझ्या सर्व पदाधिकाऱ्याने तमाम ग्रामस्थांनी जे काही सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करतो आणि आजपासून चांगले आरोग्य मनापासून शुभेच्छा देतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेवट जो आहे तो गोड झालेला आहे. ज्या आपण आमदारांवर टीका करत होतात, पालकमंत्र्यांवर टीका करत होतात, शेवटी तुमची मागणी त्यांनी पूर्ण केली, लोकार्पण केलं, त्याबद्दल काय सांगा? खरं तर आमची टीका कोणाच बरोबर नव्हती, ना पालकमंत्र्यांबरोबर किंवा आमदारांबरोबर. काल सुद्धा संध्याकाळी माननीय दीपकभाई केसरकरांचं आमचं बोलणं झालं. साहेबांनी फोन केलेला होता तर त्यांना म्हटलं की आमचा अट्टाहास एकच आहे की रुग्णसेवा सुरू झाली पाहिजे. मग आम्ही उद्यापासून रुग्णसेवा सुरू करूया, एकत्र ह्या ठिकाणी रुग्णसेवेसाठी जे काही सहकार्य लागेल ते आपण करूया, अशा प्रकारचं त्यांचं आणि आमचं दूरध्वनीवरून बोलणं सुद्धा झालेलं होतं. आमची टीका टिप्पणी आणि संघर्ष एवढ्यासाठी होता की इथल्या तमाम जनतेला आरोग्याची चांगली सुविधा मिळायला पाहिजे, ह्यासाठी आमचा संघर्ष होता. ह्यापुढे वाटचाल खऱ्या अर्थानं उपजिल्हा रुग्णालय हे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना त्या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. आम्ही 10 दिवसाची खऱ्या अर्थानं सार्वजनिक बांधकाम विभागाला मुदत देतो की 10 दिवसामध्ये त्यांनी बांधकाम त्या ठिकाणी सुरू केलं पाहिजे आणि 10 दिवसामध्ये जर बांधकाम सुरू केलं नाही तर 11व्या दिवसापासून आमचं तिथं आंदोलन सावंत दोडामार्गच्या उपजिल्हा रुग्णालयासाठी सुरू राहणार आहे. एकंदरीत
शिवसेना आंदोलनाच्या पावित्र्यातून विरोधकाची जी भूमिका आहे ती सातत्याने अशाच पद्धतीने बजावत राहील. खरं तर शिवसेना ही 20% राजकारण आणि 80% समाजकारणामध्ये वाटचाल करत असते. त्याच पद्धतीनं आजपर्यंत आम्ही काम केलेलं आहे. आपण जर बघितलं असेल की महाराष्ट्राच्या खुर्चीवरती लाथ मारून जनतेच्या सेवेसाठी काम करणारा खऱ्या अर्थानं आमचा पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. त्यामुळे त्यांचे जे आदेश आहे त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्हाला काम करावंच लागेल आणि जनतेचं दुःख हे आमचं दुःख आहे असं मिळून त्यांना न्याय देण्यासाठी आम्हाला प्रामाणिकपणे प्रयत्न करावाच लागेल. 20% राजकारण आणि 80% समाजकारण आणि तीच भूमिका यापुढे आपली राहील अशा प्रकारचा मनोदय जो आहे तो बाबुराव धुरी यांनी व्यक्त केला. कोकणसात लाईव्हसाठी संदीप देसाई, सॅटेलाइट बेडशी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.